discoveries of proton, it is already discussed in our lecture number 2. This proton, it is discovered by scientist Rutherford. We know that this proton, it is discovered by scientist Rutherford, and this Rutherford by carried one experiment to determine the or to discover this proton. This experiment, it is called as scattering of alpha particle by thin gold of fur. This Rutherford discovered proton as a subatomic particle of atom by using scattering of alpha particle. Scattering of alpha particle by thin gold of fur. This is already discussed, but account this discovery of proton by using scattering of alpha particle by thin gold of fur. Today's lecture we will study Rutherford atomic models. That means Rutherford ne jo proton cha shodh lavla, just proton cha shodh lavta na, tani kontha experiment carry out kela, scattering of alpha particle by thin gold of fur, manje alpha particle je ave thin gold of fur varti strike honar ahe, teve atom kasa ase, to atom madhe jo nucleus asnar ahe त्यामध्ये पॉझिटिव्ह चार्ज प्रेझेंट आहे, हे कोणत्या एक्सपेरिमेंट वरून फाइंड आउट केलं? स्कॅटरिंग ऑफ अल्फा पार्टिकल्स. एंड अकाउंट ऑफ दिस एक्सपेरिमेंटल प्रोसिजर टुडेज लेक्चर वी विल स्टडी दिस रदरफोर्ड एटॉमिक मॉडेल. वी नो दॅट इन स्कॅटरिंग ऑफ अल्फा पार्टिकल दिस रदरफोर्ड यूज अल्फा पार्टिकल एंड थिन गोल्ड ऑफ फर. दिस अल्फा पार्टिकल इट इज एटॉमिक नंबर 2, मास नंबर 4. That means in alpha particle presence of 2 protons, 2 electrons and 2 neutrons. In this alpha particle, or this it is also called as helium atom. In this alpha particle, presence of 2 protons, presence of 2 electrons and presence of 2 neutrons. Suppose this alpha particle lose 2 electrons, this alpha particle lose 2 electrons. This alpha particle lose 2 electrons. This alpha particle carry positive charge. This alpha particle carry 2 positive charge with some mass. With some mass. म्हणजे alpha particle ज्यावे 2 electron lose करेल, त्यावे त्या alpha particle वरती positive charge येणार आहे. 2 electron lose करेल म्हणजे alpha particle वरती positive charge किती असणार आहे? 2 positive charge with some mass. म्हणजे अल्फा पार्टिकल वरती काहीतरी मास असणार आहे. मास किती अल्फा पार्टिकल की 4 मास आहे. देन दिस अल्फा पार्टिकल अल्फा 2 प्लस दिस अल्फा पार्टिकल बाय यूजिंग इन दिस एक्सपेरिमेंट एंड अनदर हियर यूजिंग गोल्ड फॉइल. इन दिस एक्सपेरिमेंट दिस रदरफोर्ड यूज ओनली गोल्ड फॉइल बिकॉज दिस गोल्ड फॉइल इट इज ए वेरी स्मॉल डायमीटर. एंड इन दिस एक्सपेरिमेंट दिस रदरफोर्ड यूज 100 mm diameter gold fur. It is a very thin gold fur using this experiment, and Rutherford carried out this experiment to discover of this proton present in atom. Now we see experimental procedure of this discovery of proton. We write here diagram of this procedure. We know that it is a source of alpha particle. Source of alpha particle. In this source of alpha particle, some alpha particle emitted. Alpha particle emitted, and this alpha particle strike on lead plate. Here by using lead plate, then here scintillation occur on this photographic plate. It is a photographic plate. And here scintillation occur. Suppose scintillation occur at this point, it is called as scintillation. This scintillation is sparking of alpha particle. Sparking of alpha particle. Here this alpha particle strike on gold foil. Few alpha particles are passing through this gold foil and strike on this photographic plate. After sticking on this photographic plate, here scintillation occur or sparking of alpha particle occur. Here by using this photographic plate, it is made up of zinc sulfide. Here using zinc sulfide to this photographic plate, because after sticking alpha particle on the zinc sulfide, here
occur or sparking occur. म्हणजे जेव्हा अल्फा पार्टिकल ह्या थिन गोल्ड फॉइल मध्ये पास होणार आहे त्यावेळी ह्या फोटोग्राफिक प्लेट वरती जेव्हा अल्फा पार्टिकल स्ट्राइक होतील तिथे काय तयार होणार आहे स्पार्क तयार होईल किंवा तिथे काय असणार आहे प्रकाश तयार होणार आहे. तो प्रकाश कशामुळे तयार होणार आहे झिंक सल्फाइड. इट इज ए डिस्कवरी ऑफ प्रोटोन और इट इज ए स्कैटरिंग ऑफ अल्फा पार्टिकल एक्सपेरिमेंट. इन दिस एक्सपेरिमेंट इज अल्फा पार्टिकल इमीडिएट सोर्स ऑफ अल्फा पार्टिकल. फर्स्टली अल्फा पार्टिकल स्ट्राइक ऑन लीड प्लेट. हियर अल्फा पार्टिकल इमिटेड एंड दिस अल्फा पार्टिकल अगेन स्ट्राइक ऑन दिस गोल्ड फॉइल एंड दिस गोल्ड फॉइल इज ए 100 nm डायमीटर. इथे जो गोल्ड फॉइलची चिप वापरल्या ती चिप किती एनएम ची आहे 100 nm डायमीटर चिप आहे. इट इज अ व्हेरी व्हेरी स्मॉल डायमीटर एंड दिस अल्फा पार्टिकल पास थ्रू दिस गोल्ड फॉइल. दिस अल्फा पार्टिकल पास थ्रू गोल्ड फॉइल इन स्ट्रेट लाइन और फ्यू ऑफ द अल्फा पार्टिकल पास थ्रू दिस गोल्ड फॉइल वी आर डिफ्लेक्शन ऑफ द दैट मीन्स फ्यू अल्फा पार्टिकल आर डिफ्लेक्टेड आइदर ग्रेटर देन 90 डिग्री और आइदर लेस देन 90 डिग्री बट फ्यू ऑफ द अल्फा पार्टिकल स्ट्राइक ऑन दिस गोल्ड फॉइल. फ्यू अल्फा पार्टिकल आर बैक बाउंस्ड. फ्यू अल्फा पार्टिकल आर बैक बाउंस्ड और फ्यू अल्फा पार्टिकल आर डिफ्लेक्टेड बैक. म्हणजे ज्यावेळी लीड प्लेट मधून काही अल्फा पार्टिकल पास होणार आहे की जी अल्फा पार्टिकल ह्या गोल्ड फॉइल वरती स्ट्राइक होणार आहे किंवा गोल्ड फॉइल वरती आदळणार आहे त्यावेळी त्यामध्ये काही अल्फा पार्टिकल जे काय होणार आहे त्या गोल्ड फॉइल मधून पास होणार आहे की जे कसे होणार आहे काही अल्फा पार्टिकल हे गोल्ड फॉइल मधून स्ट्रेट लाईन मध्ये पास होतील. असे काही अल्फा पार्टिकल आहे की अल्फा पार्टिकल गोल्ड फॉइल मधून काय होणार आहे डिफ्लेक्शन होणार आहे. म्हणजे आयदर 90 डिग्रीला डिफ्लेक्शन होतील किंवा लेस देन 90 डिग्री मोर देन 90 डिग्रीला होतील. पण त्या अल्फा पार्टिकल मध्ये असे काही अल्फा पार्टिकल आहेत की ते गोल्ड फॉइल वरती स्ट्राइक होणार आहे पण त्याचं काय होणार आहे बॅक डिफ्लेक्शन होणार आहे. ज्यावेळी हे अल्फा पार्टिकल हा गोल्ड फॉइल वरती स्ट्राइक होणार आहे त्यांचं काय होणार आहे अगेन बॅक डिफ्लेक्शन होणार आहे. सपोज वी राईट हियर दिस इज अ गोल्ड फॉइल एंड दिस इज अ सोर्स. दिस अल्फा पार्टिकल स्ट्रेट लाईन दिस अल्फा पार्टिकल स्ट्रेट लाईन हियर स्किंडिलेशन. म्हणजे इथून जे अल्फा पार्टिकल गोल्ड फॉइल वरून बाहेर पडणार आहे ते गोल्ड फॉइल मधून काय होणार आहे आधी तसे पास होणार आहे. पण असे काही अल्फा पार्टिकल ह्यामध्ये प्रेझेंट असणार आहे की ते अल्फा पार्टिकल हा गोल्ड फॉइल वरती स्ट्राइक होऊन काय होणार आहे बॅक बाउंस येणार आहे किंवा त्याचं डिफ्लेक्शन कसं होणार आहे बॅक होणार आहे. ते अकाउंट दिस एक्सपेरिमेंटल प्रोसिजर और दिस ऑब्झर्वेशन दिस रुदरफोर्ड ऑब्झर्व दॅट दिस गोल्ड फॉइल और ऍटम ऑफ दिस गोल्ड फॉइल इट इज ए एम्प्टी स्पेस. जर ऍटम रिकामा असेल किंवा त्यामधला जो स्पेस आहे तो रिकामा असेल तरच ते अल्फा पार्टिकल त्या थिन गोल्ड मधून पास होणार आहे. म्हणजे सपोज दिस इज ए गोल्ड फॉइल हा गोल्ड फॉइल जर एम्प्टी असेल किंवा ह्यामधला स्पेस जर एम्प्टी असेल तरच हे अल्फा पार्टिकल यातून पास होणार आहे. म्हणजे काय झालं इथं काही अल्फा पार्टिकल ह्या गोल्ड फॉइल मधून पास झाले. दिस इज ए फर्स्ट कन्क्लुजन. रुदरफोर्ड कन्क्लुडेड दॅट दिस ऍटम इट इज ए एम्प्टी स्पेस. दिस ऍटम इट इज ए एम्प्टी स्पेस. देन सेकंड कन्क्लुजन दिस अल्फा पार्टिकल स्ट्राइक ऑन गोल्ड फॉइल. फ्यू अल्फा पार्टिकल आर बॅक बाउंस. फ्यू अल्फा पार्टिकल आर बॅक बाउंस. सपोज दिस इज अगेन गोल्ड मेटल. दिस अल्फा पार्टिकल स्ट्राइक ऑन दिस गोल्ड फॉइल. फ्यू अल्फा पार्टिकल आर रिटर्न ऑन बॅक बाउंस. म्हणजे काही अल्फा पार्टिकल हा गोल्ड फॉइल वरती स्ट्राइक होणार आहे आदळणार आहे त्यांनी आहे तसे पाठीमागे येणार असं का होणार आहे. बिकॉज दिस गोल्ड फॉइल प्रेझेंट स्मॉल स्पेस प्रेझेंट सेंटर ऑफ न्यूक्लियस. म्हणजे ह्या गोल्ड फॉइलच्या सेंटरला हा न्यूक्लियस आहे किंवा एक छोटासा स्पेस आहे किंवा छोटासा कोर आहे की ज्या कोर वरती हे अल्फा पार्टिकल आदळून काय होतात आहे तसे बॅक होतात. इट इज अ सेकंड कन्क्लुजन दिस गोल्ड फॉइल और एनी एटम प्रेझेंट ऑफ स्मॉल कोर और स्मॉल स्पेस प्रेझेंट इन साइड द ऍटम. दिस इज अ टू कन्क्लुजन. फर्स्ट कन्क्लुजन दिस अल्फा पार्टिकल पासिंग थ्रू गोल्ड फॉइल इन स्ट्रेट लाईन दॅट मीन्स दिस अल्फा पार्टिकल प्रेझेंट एम्प्टी स्पेस. अल्फा पार्टिकल किंवा ऍटम मध्ये काय असणार आहे
सेकंड कंक्लूजन काय आहे, काही अल्फा पार्टिकल हे गोल फर्मी स्ट्राइकोन आहे तसे पाठीमाग आले. जे सेकंड कंक्लूजन, दिस गोल फॉल प्रेजेंट स्मॉल स्पेस प्रेजेंट सेंटर ऑफ एटम, त्या ऍटमच्या सेंटरला किंवा गोल फॉलच्या सेंटरला एक स्पेस आहे की ज्या स्पेस वरती अल्फा पार्टिकल स्ट्राइक होऊन आहे तसे पाठीमाग आले. अकाउंट ऑफ दिस रदरफोर्ड एक्सपेरिमेंट, दिस रदरफोर्ड प्रपोज एटॉमिक मॉडेल ऑफ एटम. अकॉर्डिंग टू दिस रदरफोर्ड एटॉमिक मॉडेल, फर्स्ट कंक्लूजन और फर्स्ट प्रपोजर ऑफ दिस रदरफोर्ड, दिस एटम हैव अ एम्प्टी स्पेस, और दिस एटम कैरी एम्प्टी स्पेस. सेकंड, दिस सेंटर ऑफ एटम, सेंटर ऑफ एटम वन कोर प्रेजेंट, वन मैसिव और कोर प्रेजेंट, सेंटर ऑफ एटम वन मैसिव और कोर प्रेजेंट, एंड दिस मैसिव और कोर इट इज कॉल्ड एज न्यूक्लियस, इट इज कॉल्ड एज न्यूक्लियस. मैसिव मीन्स हेवी, हेवी मासेस असलेला एक कोर आहे की जो कुठे प्रेजेंट आहे, ऍटमच्या सेंटरला प्रेजेंट आहे, त्या सेंटरला काय म्हणलं, न्यूक्लियस. सपोज वी राइट हियर दिस इज एटम, अकॉर्डिंग टू दिस रदरफोर्ड दिस एटम इट इज ए एम्प्टी स्पेस, एटम इट इज ए एम्प्टी स्पेस. इन दिस एटम हियर प्रेजेंस ऑफ न्यूक्लियस इन द सेंटर, दिस सेंटर इट इज ए मैसिव और कोर. मैसिव मीन्स हेवी मास, हेवी मास असलेला एक पार्ट सेंट्रलला प्रेझेंट आहे. कुणाच्या सेंटरला प्रेझेंट आहे, ऍटमच्या सेंटरला प्रेझेंट आहे, त्या ऍटमच्या सेंटरला काय म्हटलं, न्यूक्लियस, इट इज कॉल्ड एज न्यूक्लियस. अँड दिस न्यूक्लियस बिअर पॉझिटिव्ह चार्ज, दिस न्यूक्लियस बिअर पॉझिटिव्ह चार्ज. हिअर दिस न्यूक्लियस कॅरी पॉझिटिव्ह चार्ज बिकॉज हिअर बाय युजिंग अल्फा पार्टिकल्स, अँड वी नो दॅट दिस अल्फा पार्टिकल इट कॅरी प्लस टू पॉझिटिव्ह चार्ज, दॅट मीन्स दिस सेंटर ऑफ एटम इज कॉल्ड एज न्यूक्लियस एंड दिस न्यूक्लियस कैरी पॉजिटिव चार्ज. देन थर्ड कंक्लूजन और थर्ड एटॉमिक मॉडल ऑफ दिस रदरफोर्ड, इलेक्ट्रॉन अराउंड द न्यूक्लियस इन सर्कुलर पाथ, इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियस इन सर्क्युलर पाथ. पहिलं कंक्लूजन काय झालं, एटम आहे तो ऍटम कसा आहे, एम्प्टी स्पेस आहे. सेकंड, ऍटमच्या सेंटरला एक कोरिव और एक मॅसिव मॅसिव पार्ट आहे, त्या मॅसिव पार्टला काय म्हणलं, न्यूक्लियस. त्या न्यूक्लियस मध्ये काय पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल्स आहेत. वी नो दॅट एनी ऍटम इट इज ए इलेक्ट्रिकली न्यूट्रल, एनी ऍटम इट इज ए इलेक्ट्रिकली न्यूट्रल. आणि तो इलेक्ट्रिकली न्यूट्रल कधी असणार आहे, वेन सेम नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल प्रेझेंट इन न्यूक्लियस, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन अराउंड द न्यूक्लियस. ज्यावेळी पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल न्यूक्लियस मध्ये प्रेझेंट आहे, तेवढेच निगेटिव्ह चार्ज पार्टिकल कुठे असले पाहिजे, त्याच्या अराउंड असले पाहिजे. थर्ड पॉइंट, दिस इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट अराउंड द न्यूक्लियस, देन दिस एंटायर मास ऑफ ऍटम, एंटायर मास ऑफ ऍटम इट इज कॉन्सन्ट्रेटेड ऑन द इट्स न्यूक्लियस, एंटायर मास ऑफ ऍटम इट इज कॉन्सन्ट्रेटेड इन इट्स न्यूक्लियस. म्हणजे एनी ऍटमचं जे मास असणार आहे ते कुणावरती डिपेंड असणार आहे, फक्त न्यूक्लियस वरती डिपेंड असणार आहे. बिकॉज मास ऑफ दिस न्यूक्लियस इट इज ए वन न्यू अँड मास ऑफ दिस इलेक्ट्रॉन इट इज ए व्हेरी व्हेरी स्मॉल, देअरफॉर इट इज ए निग्लेक्टेड. देन नेक्स्ट फोर, दिस पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल्स, दिस पॉझिटिव्हली चार्ज पार्टिकल्स प्रेझेंट इन द न्यूक्लियस इज इक्वल टू नंबर ऑफ एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट अराउंड द न्यूक्लियस. काय ना, पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल प्रेझेंट इन न्यूक्लियस इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियस. म्हणजे ऍटम मध्ये जेवढे पॉझिटिव्ह चार्ज प्रेझेंट आहेत तेवढेच काय प्रेझेंट आहेत, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. दॅट मीन्स दिस पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल प्रेझेंट इन न्यूक्लियस इज एक्झॅक्टली इक्वल टू नंबर ऑफ एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन अराउंड द न्यूक्लियस. देअरफोर दिस पॉझिटिव्ह चार्ज अँड निगेटिव्ह चार्ज बोथ बॅलन्स इज होतात, दॅट मीन्स दिस ऍटम इट इज ए इलेक्ट्रिकली न्यूट्रल इन नेचर. अशा वेळी तो ऍटम काय होणार आहे, इलेक्ट्रिकली न्यूट्रल होणार आहे.
पॉजिटिव चार्ज एटम मध्ये प्रेजेंस आहे, न्यूक्लियस मध्ये प्रेजेंस आहे, तेवढेच इलेक्ट्रॉन कुठे प्रेजेंट आहे, त्याच्या अराउंड ला प्रेजेंट आहे. दिस पॉझिटिव्ह चार्ज प्रेझेंट इन न्यूक्लियस इट इज एक्झॅक्टली इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट अराउंड द न्यूक्लियस. बोथ आर बॅलन्स इच अदर, देअरफोर दिस ऍटम इट इज ए इलेक्ट्रिकली न्यूट्रल. दिस ऍटम इट इज ए इलेक्ट्रिकली न्यूट्रल. देन अनदर पॉइंट, दिस न्यूक्लियस एंड दिस इलेक्ट्रॉन्स बोथ आर हेल्ड टुगेदर बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. दिस पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस एंड दिस इलेक्ट्रॉन्स आर हेल्ड टुगेदर बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. म्हणजे सेंट्रलला जो पॉझिटिव्ह चार्ज आहे, जो इलेक्ट्रॉन अराउंड होणार आहे, त्या दोन्हींमध्ये जो फोर्स आहे तो फोर्स कोणता आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स मुळेच काय होणार आहे, इलेक्ट्रॉन्स त्या न्यूक्लियस भोवती सर्क्युलर मध्ये पास होणार आहे. एंड अकॉर्डिंग टू दिस रदरफोर्ड, दिस ऍटम इट इज रिझेम्बल दॅट सोलर सिस्टीम. दिस ऍटम इट इज रिझेम्बल दॅट सोलर सिस्टीम. दॅट मीन्स दिस न्यूक्लियस इट इज अ प्ले रोल ऑफ सन एंड दिस इलेक्ट्रॉन इट इज अ प्ले रोल ऑफ प्लेनेट. अकॉर्डिंग टू रदरफोर्ड, दिस ऍटम इट इज ए रिझेम्बल दॅट सोलर सिस्टीम. हा जो ऍटम आहे तो कुणाबरोबर सिमिलर आहे, कुणाबरोबर कंपॅरिझन केलं रदरफोर्डने, सोलर सिस्टीम बरोबर. एंड दिस न्यूक्लियस इट इज प्ले रोल ऑफ सन, दिस इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियस इट इज ए प्ले रोल ऑफ प्लेनेट. इट इज ए रदरफोर्ड ऍटॉमिक मॉडेल. दिस इज अ फोर्थ पॉइंट इन दिस रदरफोर्ड ऍटॉमिक मॉडेल. फर्स्ट पॉइंट, दिस ऍटम इट इज ए एम्प्टी स्पेस. सेकंड पॉइंट, इन दिस ऍटम दिस सेंट्रल प्रेजेंस ऑफ मॅसिव्ह और कोर पार्ट. दिस मॅसिव्ह और कोर पार्ट इट इज कॉल्ड न्यूक्लियस. दिस न्यूक्लियस बियर पॉझिटिव्ह चार्ज. देन थर्ड, मास ऑफ एंटायर मास ऑफ दिस ऍटम इट इज कॉन्सन्ट्रेटेड इन इट्स न्यूक्लियस. देन फोर्थ, नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल प्रेझेंट इन न्यूक्लियस इक्वल टू नंबर ऑफ एक्स्ट्रा न्यूक्लियर इलेक्ट्रॉन्स अराउंडिंग द न्यूक्लियस. देन नेक्स्ट, दिस न्यूक्लियस एंड दिस इलेक्ट्रॉन बोथ हेल्ड टुगेदर बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. दिस पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल्स इट इज एक्झॅक्टली इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन. देअर मीन्स दिस पॉझिटिव्ह चार्ज एंड निगेटिव्ह चार्ज बॅलन्स इच अदर. दिस ऍटम इट इज ए इलेक्ट्रिकली न्यूट्रल. एंड लास्ट, अकॉर्डिंग टू रदरफोर्ड, दिस ऍटम इट इज रिझेम्बल दॅट सोलर सिस्टीम. इन दिस ऍटम दिस न्यूक्लियस प्ले रोल ऑफ सन, दिस इलेक्ट्रॉन प्ले रोल ऑन प्लॅनेट. इट इज ए ऍटॉमिक मॉडेल ऑफ रदरफोर्ड. बट इन दिस रदरफोर्ड ऍटॉमिक मॉडेल सम ड्रॉबॅक्स आर ऑकर. नाउ वी सी दिस ड्रॉबॅक्स ऑफ रदरफोर्ड ऍटॉमिक मॉडेल. फर्स्ट ड्रॉबॅक्स, नाउ वी सी drawbacks of this Rutherford atomic model. Now we see first drawback. According to Rutherford, or this Rutherford said that this atom, it is a resemble with solar system. First, this Rutherford said that this atom resemble that solar system. That means this nucleus present in atom, it play role of sun and this electron play role on planet. जो ऍटम मध्ये मॅसिव अँड पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस आहे तो कुणाचा रोल प्ले करणार आहे, सनचा. इलेक्ट्रॉन जे न्यूक्लियस मध्ये फिरणार आहे ते कुणाचा रोल करणार आहे, प्लॅनेटचा रोल प्ले करणार आहे. दिस रदरफोर्ड सेड दॅट दिस ऍटम रिझेम्बल दॅट सोलर सिस्टीम. दिस इलेक्ट्रॉन्स इन रदरफोर्ड ऍटॉमिक मॉडेल इट इज ए नॉट स्टेशनरी. इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन ऍटम इट इज ए नॉट स्टेशनरी ड्यू टू इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. वी सी हियर दिस पॉझिटिव्ह चार्ज न्यूक्लियस एंड इलेक्ट्रॉन्स इट हेल्ड टुगेदर बाय इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. दॅट मीन्स दिस इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन इलेक्ट्रॉन्स अराउंडिंग द न्यूक्लियस. देन
this Wooder force and then this electrons revolving around the nucleus in circular path or in orbit. ये तो Wooder force का मतलब हाँ जो इलेक्ट्रॉन है नेगेटिव चार्ज जो पार्टिकल्स है ते न्यूक्लियस भोवती कसे फिरते इन सर्क्युलर पाथ मध्ये फिरते. दिस इज अ वन प्रॉब्लेम और दिस इज अ वन ड्रॉबैक. इथे पहिला ड्रॉबैक काय आहे की जे इलेक्ट्रॉन एटम मध्ये प्रेझेंट आहेत किंवा निगेटिव्ह चार्ज पार्टिकल जे एटम मध्ये प्रेझेंट आहेत ते न्यूक्लियस भोवती सर्क्युलर पाथ मध्ये फिरतात किंवा ऑर्बिट मध्ये फिरतात. दिस इज अ फर्स्ट प्रॉब्लेम बिकॉज दिस इलेक्ट्रॉन सराउंडिंग द न्यूक्लियस देयर चेंजेस वेलोसिटी. देयर चेंजेस velocity, that means this electron change their direction. We write here, suppose it is a nucleus and this nucleus, this electron surrounding the nucleus in circular path. This Wooder force said that this electrons or negative charge particles, it is revolving around the nucleus in circular path. Then this electrons revolving around the nucleus, they change their velocity or accelerate their velocity. That means this electron also change their direction. Javali electrons nucleus bodhi orbit madhe revolve honar hai. Tyam the electron the velocity change karnar hai. In velocity change manje electron che direction par kya honar hai the change honar hai. According to Maxwell, these accelerated electrons change their velocity and change also their direction. Then these electrons, after changing their direction, emit radiations. Or according to Maxwell, these electrons surrounding the nucleus, they change velocity, also change direction. That means these electrons continuously emit radiations. Right here, these electrons emit radiation. These electrons emit radiation means this electron, it is a shrink. Javana electron atom nucleus bhoti circular path madhe revolve honar hai. तेव्हा तो काय करतो की जी velocity चेंज होते. velocity चेंज होणार म्हणजे त्याची direction पण काय होणार आहे, चेंज होणार आहे. म्हणजे कशाची direction? हा इथून फिरत गेला की त्याची direction चेंज झाली, तो इथे आला. direction चेंज झाली तो इथे आला. असं फिरत फिरत तो कुठे आला? सपोज इथे फिरत आला. म्हणजे त्याची direction काय झाली? direction चेंज झाली. अकॉर्डिंग टू मॅक्सवेल इथे काय होणार आहे? इलेक्ट्रॉन जे आहे त्याची direction चेंज करणार आहे, velocity चेंज करणार आहे. म्हणजे त्याच्यातून रेडिएशन काय होणार आहे? बाहेर पडणार आहे. इलेक्ट्रॉन्स इमिट रेडिएशन. दिस इलेक्ट्रॉन्स इमिट रेडिएशन म्हणजे ज्यावेळी त्या इलेक्ट्रॉन मधील रेडिएशन बाहेर पडणार आहे तेव्हा तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे? श्रिंक होणार आहे. इलेक्ट्रॉन काय होणार आहे? श्रिंक होणार आहे. अशा वेळी हा इलेक्ट्रॉनची ज्यावेळी रेडिएशन त्यामध्ये इलेक्ट्रॉनची एनर्जी ज्यावेळी कमी होणार आहे तेव्हा तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे? हा इलेक्ट्रॉन फिरत फिरत येऊन कुठे येणार आहे? हा न्यूक्लियस च्या जवळ येणार आहे. दिस इलेक्ट्रॉन कम क्लोजर टू न्यूक्लियस अँड वन टाइम दिस इलेक्ट्रॉन्स फॉल ऑन द न्यूक्लियस. वी सी वी राइट हियर दिस इज अ सेंटर अँड दिस इलेक्ट्रॉन्स. इथे इलेक्ट्रॉन कसा फिरेल? आता ज्यावेळी इलेक्ट्रॉन एनर्जी इमिट करणार आहेत किंवा रेडिएशन इमिट करणार आहेत त्यावेळी इलेक्ट्रॉनची एनर्जी काय होणार आहे? कमी होणार आहे. त्याची एनर्जी कमी झाली म्हणजे तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे? श्रिंक होणार आहे. तो कुठे येणार आहे? न्यूक्लियसच्या जवळ येणार आहे. कसा न्यूक्लियसच्या जवळ येईल? सपोज दिस इज सपोज दिस इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व दिस डायरेक्शन अँड फॉल ऑन दिस न्यूक्लियस. देन दिस इज अ डायरेक्शन ऑफ दिस इलेक्ट्रॉन्स अँड फॉल ऑन द न्यूक्लियस. दॅट मीन्स दिस इलेक्ट्रॉन्स फॉल ऑन द न्यूक्लियस. This atom it is a instable. ज्यावेळी हा इलेक्ट्रॉन सर्क्युलर पाथ मध्ये फिरत येऊन हा न्यूक्लियस भोवती फॉल होणार आहे, त्या न्यूक्लियस वरती आदळणार आहे तेव्हा तो ऍटम कसा होणार आहे? अनस्टेबल ऍटम होणार आहे. दॅट मीन्स इट इज अ इंट्रिन्सिक इनस्टेबिलिटी ऑफ ऍटम. दिस रुदर फोर दिस नॉट एक्सप्लेन स्टेबिलिटी ऑफ ऍटम. दिस इज अ फर्स्ट ड्रॉबॅक. वी सी अगेन this atom resemble that solar system. That means this nucleus play role on sun, electron play
इलेक्ट्रोसिटी फोर्स ऑफ अट्रैक्शन मुळे इलेक्ट्रॉन का होणार आहे न्यूक्लियस मध्ये सर्क्युलर पाथ मध्ये रिवॉल्विंग होणार आहे. ज्यावेळी इलेक्ट्रॉन सर्क्युलर पाथ मध्ये रिवॉल्व होणार आहे त्यावेळी त्याची डायरेक्शन च्या बरोबर त्याची वेलोसिटी चेंज होणार आहे. डायरेक्शन चेंज म्हणजे अकॉर्डिंग टू मॅक्सवेल दिस इलेक्ट्रॉन इमिट रेडिएशन कंटीन्यूअसली. Then this electron emit radiation, that means this electron lose their energy and sink continuously. तो इलेक्ट्रॉन त्याची एनर्जी ज्यावेळी लूज करणार आहे तो कसा होणार आहे श्रिंक होणार आहे. त्याच्याजवळची एनर्जी कमी होणार आहे म्हणजे एनर्जी जर कमी होत असेल तर तो इलेक्ट्रॉन काय होणार आहे सर्क्युलर पाथ मध्ये रिव्हॉल्व होऊन तो कुठे येणार आहे न्यूक्लियस वरती येणार आहे. ज्यावेळी तो न्यूक्लियस वरती स्ट्राईक होईल न्यूक्लियस वरती येऊन आदेल त्यावेळी तो आटम कसा होणार आहे इनस्टेबल एटम होणार आहे. दॅट मीन्स द फर्स्ट ड्रॉबॅक दिस रुदर फोर इट इज नॉट एक्सप्लेन स्टॅबिलिटी ऑफ एटम स्टॅबिलिटी ऑफ एटम. देन सेकंड ड्रॉबॅक्स ऑफ दिस रुदर फोर एटॉमिक मॉडेल दिस रुदर फोर नॉट एक्सप्लेन डिस्ट्रीब्यूशन ऑफ इलेक्ट्रॉन्स एंड देअर एनर्जीज. दिस रुदर फोर इट नॉट एक्सप्लेन डिस्ट्रीब्यूशन ऑफ इलेक्ट्रॉन्स और अरेंजमेंट ऑफ इलेक्ट्रॉन्स अरेंजमेंट ऑफ इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियस एंड एनर्जीज ऑफ दिस इलेक्ट्रॉन्स म्हणजे इथं काय म्हटलं रदरफोर्डने हा जो इलेक्ट्रॉन आहे तो न्यूक्लियस मध्ये रिव्हॉल्व होतोय पण कसा रिव्हॉल्व होतोय हे सांगितलं का तो कोणत्या पाथ मधून होतोय हे सांगितले का. इतकं सांगितलं रदरफोर्डने हा जो इलेक्ट्रॉन आहे तो कंटिन्युअसली रिव्हॉल्व होतोय अराउंड द न्यूक्लियस. मीन्स दिस रदरफोर्ड मॉडेल इट इज नॉट एक्सप्लेन डिस्ट्रीब्यूशन ऑफ इलेक्ट्रॉन्स एंड देअर एनर्जीज. एंड थर्ड दिस रदरफोर्ड इट इज ऑल्सो नॉट एक्सप्लेन स्पेक्ट्रल लाइन ऑफ दिस हायड्रोजन स्पेक्ट्रल लाइन ऑफ एटम. दिस रदरफोर्ड नॉट एक्सप्लेन स्पेक्ट्रल लाइन ऑफ एटम. दॅट मीन्स हियर इमिट रेडिएशन इलेक्ट्रॉन पासून जे रेडिएशन इमिट होणार आहे त्या रेडिएशनचा स्पेक्ट्रा जो काही स्पेक्ट्रा नाहीये तो स्पेक्ट्रा हा रदरफोर्ड एक्सप्लेन करू शकला नाही. इट इज अ थ्री ड्रॉबॅक्स ऑफ दिस रदरफोर्ड एटॉमिक मॉडेल. फर्स्ट ड्रॉबॅक दिस रदरफोर्ड इट इज नॉट एक्सप्लेन स्टॅबिलिटी ऑफ एटम. इट इज ऑल्सो नॉट एक्सप्लेन डिस्ट्रीब्यूशन ऑर अरेंजमेंट ऑफ इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियस एंड एनर्जीज ऑफ दिस इलेक्ट्रॉन्स. एंड थर्ड रदरफोर्ड मॉडेल नॉट एक्सप्लेन स्पेक्ट्रल लाइन ऑफ एटम्स और स्पेक्ट्रल लाइन ऑफ इलेक्ट्रॉन्स. सो टुडे वी डिस्कस रदरफोर्ड एटॉमिक मॉडेल एंड देयर ड्रॉबैक्स अकॉर्डिंग टू दिस रदरफोर्ड एटॉमिक मॉडेल.